नमस्कार सर्वांना, सत्य मुंडे टेक या चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे। चला तर आज आपण पाहणार आहोत वर्धा जिल्ह्यातील पोखरा 2.0 मधील गावांची यादी। तर तालुका वाईज आपण तालुक्यांची यादी पाहणार आहोत। पोखरा 2.0 म्हणजे नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना दुसरा टप्पा 2.0। तर यामध्ये जी आहे एकूण 8 तालुक्यांचा समावेश झालेला आहे वर्धा जिल्ह्यातील। तर ते 8 तालुके आहेत, तर त्या 8 तालुक्यामधील काही गावांचा यामध्ये समावेश झालेला आहे। तर ते गाव कोणते ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत। तर यामध्ये ज्या गावाचं नाव आलेलं असेल तर या गावातील शेतकऱ्यांना 75% ते 100% अनुदान दिल्या जातं। तर यामध्ये जे 8 तालुके आहेत ते सर्वात पहिले जो तालुका आहे तो आहे आर्वी, 2 नंबरला तालुका आहे आष्टी, 3 नंबरला तालुका आहे कारंजा, 4 नंबरला तालुका आहे देवळी, 5 नंबरला तालुका आहे वर्धा, 6 नंबरला तालुका आहे समुद्रपूर, 7 नंबरला तालुका आहे सेलू, 8 नंबरला तालुका आहे हिंगणघाट। तर ह्या 8 तालुक्यामधील आपण जी गावं आहेत ती गावाची यादी आपण पाहणार आहोत। तर आपण सर्वात पहिले जी पाहणार आहोत जिल्हा वर्धा, तालुका आर्वी। आर्वी या तालुक्यातील आपण गावांची यादी। तर सर्वात पहिले जी गाव आहे ते आहे पाचोड, पुढील गाव आहे रजनी, पुढील गाव आहे हर्षी, पुढील गाव आहे हिवरा, पुढील गाव आहे ठार, पुढील गाव आहे हिवार तांडा, पुढील गाव आहे जामखुटा, पुढील गाव आहे वढोणा, पुढील गाव आहे जीवापूर, पुढील गाव आहे बोरखेडी, पुढील गाव आहे तुळजापूर, पुढील गाव आहे नागझरी, पुढील गाव आहे पिंपळखुटा, पुढील गाव आहे चांदणी, पुढील गाव आहे कचनूर, पुढील गाव आहे महाकाली, पुढील गाव आहे वानरकुंड, पुढील गाव आहे विटपूर, पुढील गाव आहे सहेली, पुढील गाव आहे खापरी, पुढील गाव आहे दहेगाव गोंडी, पुढील गाव आहे खरांगणा, पुढील गाव आहे नान्ही, पुढील गाव आहे बोथाळी हेटी, पुढील गाव आहे तरोडा, पुढील गाव आहे किन्हाळा, पुढील गाव आहे उमरी, पुढील गाव आहे सुकळी, पुढील गाव आहे तळेगाव, पुढील गाव आहे सावड, पुढील गाव आहे पाटण, पुढील गाव आहे पानवडी, पुढील गाव आहे भादोड, पुढील गाव आहे रत्नापूर, पुढील गाव आहे दिघी, पुढील गाव आहे बोथाली, पुढील गाव आहे नटाळा, पुढील गाव आहे सुकली, पुढील गाव आहे दूध बर्डी, पुढील गाव आहे पिंपळगाव, पुढील गाव आहे अजानगाव, पुढील गाव आहे काकडदरा, पुढील गाव आहे डोंगरगाव, पुढील गाव आहे हमदापूर, पुढील गाव आहे गाझीपूर, पुढील गाव आहे मुढापूर, पुढील गाव आहे दत्तापूर, पुढील गाव आहे मारडा, पुढील गाव आहे दर्यापूर, पुढील गाव आहे सुकली, पुढील गाव आहे खानापूर, पुढील गाव आहे रामपूर, पुढील गाव आहे विरुल, पुढील गाव आहे साळफळ हेटी, पुढील गाव आहे सावरखेडा, पुढील गाव आहे नागझरी, पुढील गाव आहे बीड नागझरी, पुढील गाव आहे मनकापूर, पुढील गाव आहे हुसेनपूर, पुढील गाव आहे हुसेनपूर, पुढील गाव आहे टाकळी, पुढील गाव आहे निजामपूर, पुढील गाव आहे पिंपळगाव, पुढील गाव आहे वडाळा, पुढील गाव आहे सोरटा, पुढील गाव आहे शहापूर, पुढील गाव आहे उमरडा, पुढील गाव आहे रेणकापूर, पुढील गाव आहे कांचनपूर, पुढील गाव आहे रसुलाबाद, पुढील गाव आहे सिरडा। तर आता जे आहे आपण आर्वी या तालुक्यातील पोखरा 2.0 ची जी यादी आहे ती पाहिलेली आहे। तर आता जी पाहणार आहोत आपण जिल्हा वर्धा, तालुका आष्टी तालुक्यातील पोखरा 2.0 ची यादी। तर सर्वात पहिले जी गाव आहे ते आहे द्रुगवाडा, पुढील गाव आहे रुद्रपूर, पुढील गाव आहे जामगाव, पुढील गाव आहे चिंचकुंभ, पुढील गाव आहे वडेगाव, पुढील गाव आहे माणिकवाडा, पुढील गाव आहे लखानवडा, पुढील गाव आहे इसापूर, पुढील गाव आहे काकडदरा, पुढील गाव आहे कोळहाकाळी, पुढील गाव आहे ठेका कोल्हा, पुढील गाव आहे ठेकमोठ, पुढील गाव आहे चेक किन्ही, पुढील गाव आहे आबाड किन्ही, पुढील गाव आहे बोरखेडी, पुढील गाव आहे करोला, पुढील गाव आहे मोई, पुढील गाव आहे मुबारकपूर, पुढील गाव आहे शेरपूर, पुढील गाव आहे शेकापूर, पुढील गाव आहे सबापूर, पुढील गाव आहे रामगाव, पुढील गाव आहे सुजातपूर, पुढील गाव आहे जमालपूर, पुढील गाव आहे टेकोडा, पुढील गाव आहे भारसवाडा, पुढील गाव आहे रामपुरी, पुढील गाव आहे नारायणपूर, पुढील गाव आहे सिरकुतनी, पुढील गाव आहे चिंचकुंभ, पुढील गाव आहे ममदापूर, पुढील गाव आहे देवगाव, पुढील गाव आहे दौलतपूर,
पुढील गाव आहे अजितपूर, पुढील गाव आहे आनंदवाडी, पुढील गाव आहे अब्दालपूर, पुढील गाव आहे जुनोना, पुढील गाव आहे अळोदा, पुढील गाव आहे तळेगाव, पुढील गाव आहे दुर्गापूर, पुढील गाव आहे बहादरपूर, पुढील गाव आहे टेंभा हेटी, पुढील गाव आहे नवीन रामदरा, पुढील गाव आहे काकडदरा, पुढील गाव आहे नवीन काकडदरा. तर आता जे आहे आपण आष्टी या तालुक्यातील पोखरा 2.0 ची जी आहे ती यादी पाहिलेली आहे. तर आता जे आपण पाहणार आहोत जिल्हा वर्धा, तालुका कारंजा, कारंजा या तालुक्यातील पोखरा 2.0 ची यादी. तर सर्वात पहिले जे गाव आहे ते आहे मेंधागड, पुढील गाव आहे पारडी हेटी, पुढील गाव आहे पारडी, पुढील गाव आहे बोटोना, पुढील गाव आहे एकांबा, पुढील गाव आहे आजान देवी, पुढील गाव आहे गोधनी, पुढील गाव आहे नागलवाडी, पुढील गाव आहे ठाणेगाव, पुढील गाव आहे सारसी, पुढील गाव आहे मोर्शी, पुढील गाव आहे जौरवाडा खो, पुढील गाव आहे भाळू, पुढील गाव आहे धरती, पुढील गाव आहे सोनेगाव, पुढील गाव आहे बोरी, पुढील गाव आहे सावलीख, पुढील गाव आहे हेट्टी, पुढील गाव आहे जमानी, पुढील गाव आहे कुंडी, पुढील गाव आहे आजानडोह, पुढील गाव आहे जोरखेडा, पुढील गाव आहे आगरगाव, पुढील गाव आहे जोगा, पुढील गाव आहे नांदोरा, पुढील गाव आहे कन्नामवारा ग्राम, पुढील गाव आहे कन्नामवारा ग्राम हेटी, पुढील गाव आहे भिवापूर, पुढील गाव आहे तुलाना, पुढील गाव आहे धागा, पुढील गाव आहे ब्राह्मणवाडा, पुढील गाव आहे गुंडमुंड, पुढील गाव आहे दानापूर, पुढील गाव आहे घुगुस. तर आता आपण कारंजा या तालुक्यातील पोखरा 2.0 ची जी आहे ती यादी पाहिलेली आहे. तर आता जी आपण पाहणार आहोत जिल्हा वर्धा, तालुका देवळी, देवळी या तालुक्यातील पोखरा 2.0 ची यादी. तर सर्वात पहिले जे गाव आहे ते आहे लक्ष्मी नारायणपूर, पुढील गाव आहे कवठा, पुढील गाव आहे कवठा झोपडी, पुढील गाव आहे शेकापूर, पुढील गाव आहे शेकापूर झोपडी, पुढील गाव आहे चिटकी, पुढील गाव आहे गगापूर, पुढील गाव आहे त्रिंबकपूर, पुढील गाव आहे इंझाळा, पुढील गाव आहे चोंढी, पुढील गाव आहे तांबा, पुढील गाव आहे विजय गोपाल, पुढील गाव आहे राघाला, पुढील गाव आहे बाबापूर, पुढील गाव आहे हिवरा कावरे, पुढील गाव आहे मलातपूर, पुढील गाव आहे रोहनी, पुढील गाव आहे कानगोकुल, पुढील गाव आहे मलकापूर, पुढील गाव आहे जामनी, पुढील गाव आहे वाखेडा, पुढील गाव आहे काजळसरा, पुढील गाव आहे रत्नापूर, पुढील गाव आहे बाभुळगाव, पुढील गाव आहे मिर्झापूर, पुढील गाव आहे सिंगारवाडी, पुढील गाव आहे कोल्हापूर, पुढील गाव आहे रायपूर, पुढील गाव आहे खानापूर, पुढील गाव आहे जाफराबाद, पुढील गाव आहे अंदोरी, पुढील गाव आहे अमीनाबाद, पुढील गाव आहे कोळोना चोरे, पुढील गाव आहे मुसलाबाद. तर आता जे आहे आपण देवळी या तालुक्यातील पोखरा 2.0 ची जी आहे ती यादी पाहिलेली आहे. तर आता जे आपण पाहणार आहोत जिल्हा वर्धा, तालुका वर्धा, वर्धा या तालुक्यातील पोखरा 2.0 ची यादी. तर सर्वात पहिले जे गाव आहे ते आहे आमजी मजरा, पुढील गाव आहे कामठी, पुढील गाव आहे चाका, पुढील गाव आहे सेवा, पुढील गाव आहे खानापूर, पुढील गाव आहे पवनूर, पुढील गाव आहे अंजी मोठी, पुढील गाव आहे नरसुल्ला, पुढील गाव आहे मांडवा, पुढील गाव आहे पुलई, पुढील गाव आहे पेठ, पुढील गाव आहे बेलगाव, पुढील गाव आहे वागदरा, पुढील गाव आहे धामणगाव, पुढील गाव आहे वाठोडा, पुढील गाव आहे आमला, पुढील गाव आहे सिंदीखू, पुढील गाव आहे दहेगाव मिस्किन, पुढील गाव आहे जवळगाव, पुढील गाव आहे आष्टा, पुढील गाव आहे वडद, पुढील गाव आहे सिरसगाव, पुढील गाव आहे मिरापूर, पुढील गाव आहे शिवापूर, पुढील गाव आहे दत्तपूर, पुढील गाव आहे सुलतानपूर, पुढील गाव आहे सोनेगाव स्टेशन, पुढील गाव आहे तळेगाव, पुढील गाव आहे सोनपेठ, पुढील गाव आहे आजनसरा, पुढील गाव आहे एकुर्ली, पुढील गाव आहे निमगाव, पुढील गाव आहे नेरी, पुढील गाव आहे अंबोडा, पुढील गाव आहे पाधेगाव, पुढील गाव आहे चिकनी, पुढील गाव आहे नारायणपूर, पुढील गाव आहे अफझलपूर, पुढील गाव आहे सेलसुरा. तर आता जे आहे आपण वर्धा या तालुक्यातील पोखरा 2.0 ची जी आहे ती यादी पाहिलेली आहे. तर आता जे आपण पाहणार आहोत जिल्हा वर्धा, तालुका
समुद्रपूर या तालुक्यातील पोखरा 2.0 ची जी आहे ती यादी। तर सर्वात पहिले जे गाव आहे ते आहे उमरी, पुढील गाव आहे महागाव, पुढील गाव आहे कोरी, पुढील गाव आहे कानकाटी, पुढील गाव आहे निरगुडी, पुढील गाव आहे रामनगर, पुढील गाव आहे जिरा, पुढील गाव आहे कुर्ला, पुढील गाव आहे वायगाव गोंड, पुढील गाव आहे परसोडी, पुढील गाव आहे रान उमरी, पुढील गाव आहे हरणखुरी, पुढील गाव आहे टेकडी, पुढील गाव आहे बोथली, पुढील गाव आहे धामणगाव, पुढील गाव आहे कवडापूर, पुढील गाव आहे डोंगरगाव, पुढील गाव आहे खुरसापार, पुढील गाव आहे दौलतपूर, पुढील गाव आहे सुकळी, पुढील गाव आहे गणेशपूर, पुढील गाव आहे संदास, पुढील गाव आहे तुरी मजरा, पुढील गाव आहे चोरविरा, पुढील गाव आहे भांगापूर, पुढील गाव आहे न्हावी, पुढील गाव आहे यदलाबाद, पुढील गाव आहे पहाड फरीद, पुढील गाव आहे गिरड, पुढील गाव आहे आरवी, पुढील गाव आहे शिवणफळ, पुढील गाव आहे उंदीरगाव, पुढील गाव आहे घोरपड, पुढील गाव आहे खापरी, पुढील गाव आहे अंतरगाव, पुढील गाव आहे सावंगी, पुढील गाव आहे हिवरा, पुढील गाव आहे भवानपूर, पुढील गाव आहे सिरपूर, पुढील गाव आहे हुसेनपूर, पुढील गाव आहे धोंडगाव, पुढील गाव आहे आष्टा, पुढील गाव आहे जेजुरी, पुढील गाव आहे बावापूर, पुढील गाव आहे औरंगपूर, पुढील गाव आहे खुनी, पुढील गाव आहे देरडा, पुढील गाव आहे धानोली, पुढील गाव आहे नांद्रा, पुढील गाव आहे तळोदी, पुढील गाव आहे गाढवदेव, पुढील गाव आहे कासरपेठ, पुढील गाव आहे ताडगाव, पुढील गाव आहे बंदर, पुढील गाव आहे मंगरुळ, पुढील गाव आहे दसोडा, पुढील गाव आहे धामणगाव, पुढील गाव आहे सिल्ली, पुढील गाव आहे गणेशपूर। तर आता जे आहे आपण समुद्रपूर या तालुक्यातील पोखरा 2.0 ची जी आहे ती यादी पाहिलेली आहे। तर आता जे आपण पाहणार आहोत जिल्हा वर्धा, तालुका सेलू या तालुक्यातील पोखरा 2.0 ची यादी। तर सर्वात पहिले जी गाव आहे ते आहे नवरगाव, पुढील गाव आहे गरमसूर, पुढील गाव आहे मनोली, पुढील गाव आहे जोगा, पुढील गाव आहे बोरी, पुढील गाव आहे सोंडी, पुढील गाव आहे सालई कला, पुढील गाव आहे दोडकी, पुढील गाव आहे आमगाव, पुढील गाव आहे नानबर्डी, पुढील गाव आहे जुनेवानी, पुढील गाव आहे वानर विहिरा, पुढील गाव आहे अकोली, पुढील गाव आहे हिंगणी, पुढील गाव आहे डोंगरगाव, पुढील गाव आहे खैरी मेनखत, पुढील गाव आहे जुवाडी, पुढील गाव आहे पिंपळशेंडा, पुढील गाव आहे धनोली गावंडे, पुढील गाव आहे मोही, पुढील गाव आहे सोनेगाव, पुढील गाव आहे बिब्बी, पुढील गाव आहे किन्ही, पुढील गाव आहे जखाला, पुढील गाव आहे घोराड, पुढील गाव आहे रिंगणी, पुढील गाव आहे डोरली, पुढील गाव आहे रायपूर जंगली, पुढील गाव आहे तामसवाडा, पुढील गाव आहे मसाळा, पुढील गाव आहे अकोली, पुढील गाव आहे गिरोली, पुढील गाव आहे कृष्णापूर, पुढील गाव आहे सिंगोडा, पुढील गाव आहे शिरसमुद्र, पुढील गाव आहे गणेशपूर, पुढील गाव आहे दौलतपूर, पुढील गाव आहे काशिमपूर, पुढील गाव आहे वडगावखू, पुढील गाव आहे वडगाव कला, पुढील गाव आहे रेहकी कला, पुढील गाव आहे इचोरा, पुढील गाव आहे कामठी, पुढील गाव आहे बाबुळगाव, पुढील गाव आहे मोहदरा, पुढील गाव आहे सुरगाव, पुढील गाव आहे काशिमपूर, पुढील गाव आहे नागटेकडी, पुढील गाव आहे लेहकीखू, पुढील गाव आहे नबाबपूर, पुढील गाव आहे बेळगाव, पुढील गाव आहे इंदापूर। तर आता जे आहे आपण सेलू या तालुक्यातील पोखरा 2.0 ची जी आहे ती यादी पाहिलेली आहे। तर आता जे आपण पाहणार आहोत जिल्हा वर्धा, तालुका हिंगणघाट या तालुक्यातील पोखरा 2.0 ची यादी। तर सर्वात पहिले जी गाव आहे ते आहे साती, पुढील गाव आहे वरुड, पुढील गाव आहे अलमडोह, पुढील गाव आहे कानगाव, पुढील गाव आहे खानगाव, पुढील गाव आहे बाबापूर, पुढील गाव आहे पोटी, पुढील गाव आहे कोसुर्ला, पुढील गाव आहे टाकळी, पुढील गाव आहे कात्री, पुढील गाव आहे बाबापूर, पुढील गाव आहे मोझरी, पुढील गाव आहे झगडी, पुढील गाव आहे अल्लीपूर, पुढील गाव आहे पिंपळगाव, पुढील गाव आहे इंझाळा, पुढील गाव आहे हिरापूर, पुढील गाव आहे बीड सिरूड, पुढील गाव आहे सिरूड, पुढील गाव आहे खापरी, पुढील गाव आहे यरणवाडी, पुढील गाव आहे पवनी, पुढील गाव आहे सोनेगाव, पुढील गाव आहे भगवा, पुढील गाव आहे सिरसगाव, पुढील गाव आहे निधा, पुढील गाव आहे तिवसडी, पुढील गाव आहे काचनगाव, पुढील गाव आहे आरवी,
पुढील गाव आहे कोल्ही, पुढील गाव आहे अजंती, पुढील गाव आहे जुनोना, पुढील गाव आहे वेळा, पुढील गाव आहे महाडपूर, पुढील गाव आहे फतेपूर, पुढील गाव आहे कवडघाट, पुढील गाव आहे वणी, पुढील गाव आहे सावंगी, पुढील गाव आहे सोनेगाव, पुढील गाव आहे मनकापूर, पुढील गाव आहे एरनगाव, पुढील गाव आहे दरोडा, पुढील गाव आहे सिंदबहार, पुढील गाव आहे परसोडा, पुढील गाव आहे भिवापूर, पुढील गाव आहे पिपरी, पुढील गाव आहे पोहना, पुढील गाव आहे वेणी, पुढील गाव आहे कुरण. तर आता जे आहे आपण हिंगणघाट या तालुक्यातील पोखरा 2.0 ची जी आहे ती यादी पाहिलेली आहे. अशा प्रकारे आपण वर्धा जिल्ह्यातील एकूण 8 तालुक्यांमध्ये जे पोखरा 2.0 ची गावांची जी यादी होती ती संपूर्ण पाहिलेली आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे अशाच प्रकारे नवीन व्हिडिओ टाकल्यानंतर सर्वात पहिले तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळून जाईल. थँक्यू, धन्यवाद. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. थँक्यू.